मार्कवरती पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक घेऊन येतोय निनाद सुर्वे पंचांच्या उजव्या हाताने गोलंदाजीला सुरुवात करतोय अक्षय कुंभार या ठिकाणी सज्ज झालाय पहिला चेंडू इथे मात्र क्षेत्ररक्षण करतोय तो अजिंक्य भुते पहिला चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला होता परंतु चेंडूवरती धाव काय मिळवू शकला नाही तो फलंदाज त्यानंतर पाहूया फुलटॉस चेंडू हल्ला बोल चढवलाय चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने या ठिकाणी 4 धावा करण गोताड इथे नक्की सरी क्षेत्ररक्षणासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं परंतु प्रयत्न न करता इथे चेंडू पोहोचला चौकाराच्या छायेमध्ये 4 धावांची भर दिली पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू त्याला पाठवलाय चौकाराच्या दिशेने सलग 2 चेंडूवरती 2 चौकार अक्षय कुंभार याच्या माध्यमातून आपण पाहतोय अतिशय सुंदर अशी सुरुवात या दुसऱ्या डावाला केली जाते पहिला चेंडू निर्धाव त्यानंतर येणाऱ्या 2 चेंडूवरती 2 चौकार त्यानंतरचा हा चेंडू पंचांनी वाईडचा इशारा दिलाय अतिरिक्त 1 धाव धावसंख्येमध्ये जोडली जाते पुन्हा एकदा वाईड चेंडू सलग 2 चेंडू इथे गोलंदाजाने खराब स्वरूपात हाताळलेत 2 धावा खर्च केल्यात आणि त्यानंतर एक हलक्या प्रतीचा इथे चेंडू टाकलाय चेंडू जातोय 2 धावांच्या टाईर क्षेत्रामध्ये या 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलताना दिसेल पाहूया या पहिल्या षटकामध्ये किती धावांची उभारी गेल तो LIC शिरगाव आणि इथे मात्र सुंदर चेंडू हाताळला जातोय नक्की सरी अक्षय कुंभार याला रोखून धरण्याचा या चेंडूवरती प्रयत्न चालवला गेलाय असाच प्रयत्न येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती करेल का निनाद सुर्वे की अक्षय कुंभार पुन्हा एकदा त्याला चौकार ठोकेल आणि इथे मात्र येतोय चौकार पहिल्या षटकाची सांगता होते आणि धावसंख्या पाहूया 16 धावा या ठिकाणी धावसंख्येचं गणित पाहिलं तर 24 चेंडू 62 धावा स्कोरर आम्हाला सांगताय 24 चेंडू 62 धावांचं गणित अजून बांधणं इथे गरजेचं आहे पहिल्या षटकाची सांगता झाले धावसंख्या 16 पाहूया त्यानंतर दुसरं गोल्डन षटक कोण घेऊन येतंय आणि इथे येतोय तो अजिंक्य भुते BBC भुतेवाडी संघातून या पंचक्रोशीमध्ये ज्याच्या गोलंदाजीचा दबदबा राहिलाय तोच अजिंक्य भुते गोलंदाजी मार्कवरती येतोय आणि इथे पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला सुरुवात सामोरा जाईल तो अक्षय चालके दुसऱ्या षटकाचा पहिला चेंडू पाहूया अक्षय चालके कशा पद्धतीने या षटकाचा समाचार घेतोय आणि पहिल्या चेंडूवरती ते मात्र चुकलाय क्षेत्ररक्षक चुकलाय चुकीला माफी नाही इथे 2 धावांची भर हा चेंडू देऊन जातोय चेंडू आरामात रोखता आला असता परंतु क्षेत्ररक्षक कुठेतरी कमी पडलाय या चेंडूवरती येत आहेत 2 धावा ह्या 2 धावा देखील महत्वाच्या आहेत कारण आपल्याला सामना जिंकायचा आहे आणि जिंकण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं इथे गरजेचं असतं आणि त्या दरम्यान सुंदर चेंडू हाताळला जातोय अजिंक्यकडून इथे अक्षय चालके याला जखडून ठेवलं जातंय पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती पुन्हा एकदा अजिंक्य हा चेंडू निर्धाव सोडवतो का की अक्षय चालके त्याला येणाऱ्या चेंडूवरती चौकार ठोकतोय अक्षय चालके या पंचक्रोशीमध्ये तिरंगा जांभूळवाडी इथे झालेल्या स्पर्धेमध्ये चमकदार दमदार शानदार अशी त्याची कामगिरी आपण खेळ पाहिलाय आणि इथे येतोय सुंदर असा चौकार अक्षयच्या बॅट मधून आलेला हा सुंदर चौकार आणि हा चौकार धावसंख्या वाढवताना महत्वाचा ठरतोय पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती पुन्हा एकदा वारंवार असे चौकार नो चेंडू नो वरती चौकार बसणं म्हणजेच 5 धावांना आमंत्रण या ठिकाणी दिलं जातंय या 5 धावा आता मात्र महत्वाच्या ठरतील त्या LIC शिरगाव संघाला गोल्डन षटक आहे कारण या षटकामध्ये जेवढ्या धावा जमवणार जेवढ्या धावा तुम्ही देणार त्याच्या दुप्पट धावा होणार आहेत त्याच्यामुळे धावसंख्या रोखणं अजिंक्यला महत्वाचं ठरेल पाहूया अक्षय चालके पुन्हा एकदा फलंदाजी मार्कवरती इथे मात्र चेंडू जाईल का आणि चेंडू गेला 2 धावांच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षकाने प्रयत्न केले होते परंतु प्रयत्न करत असताना कुठेतरी थोडासा कमी पडलाय
2 धावा मिळत आहेत. पाहूया अजिंक्य भुते पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन अक्षयसाठी. हा चेंडू वाईट स्वरूपातला, इथे पंच काम पाहतोय तो आमचा ऋषिकेश माने आणि पिंटू दादा गावणकर यांच्या माध्यमातून पंचचं काम पाहिलं जातंय. दणदणीत खणखणीत असा चौकार. आता मात्र अक्षय या ठिकाणी चमकायला लागलाय. येणाऱ्या चेंडूवरती सुंदर कामगिरी करतोय आणि थोडासा कुठेतरी फसवा चेंडू म्हणावा लागेल. इथे मात्र षटक समाप्ती होते आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाहूया 52 धावा. हॅलो, आता जे गोल्डन षटक झालं त्यामध्ये 18 धावा उभारल्या गेल्यात आणि त्याच्या डबल म्हणजे 36 धावा इथे ग्राह्य धरल्या जात आहेत आणि दोन्ही षटकांच्या समाप्तीनंतरचा स्कोर जर पाहायला गेला तर एकूण धावसंख्या झाली 52 धावा. पाहूया तिसरं षटक घेऊन येतोय पारस जोशी. या ठिकाणी या आधीच्या सामन्यामध्ये सुंदर गोलंदाजी केली. उलट्या फुलट्या हाताची गोलंदाजी पंचांनी इथे दंडित केलंय. नोचा इशारा दिलाय. अतिरिक्त 1 धाव गोलंदाज खर्च करतोय. चेंडूला वेग आहे परंतु या वेगाला देखील नियंत्रण असावं आणि इथे मात्र पुन्हा वाईटचा इशारा. कारण हा चेंडू 2 चेंडू या ठिकाणी अतिरिक्त धावा देऊन जातात. नो चेंडू पुन्हा एकदा दंडित केलं जात आहे गोलंदाजाला. आपल्या चेंडूला वेग आहे, आपली गोलंदाजी सुंदर आहे परंतु कुठेतरी थोडासा संयम शांतपणा असणं देखील गरजेचं असतं आणि तोच संयम आणि शांतपणा इथे दाखवून जर गोलंदाजी केली तर नक्कीच आपण समोरच्या फलंदाजाला बाद देखील करू शकतो. पाहूया पुढचा चेंडू आणि या चेंडूवरती केला गेला हल्ला बोल. येतोय सुंदर असा चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलतंय. पाहूया पुन्हा एकदा येतोय सुंदर असा चौकार. 16 चेंडू 15 धावांची गरज असेल. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. नो चेंडू प्लस 2 धावा, एकूण 3 धावा मिळतील या चेंडूवरती. 78 धावांचं आव्हान ठेवलं गेलंय बीव्हीसी भुतेवाडी संघाकडून. पाहूया हे आव्हान कसं पूर्ण करेल LIC शिरगाव संघ. आतापर्यंत 66 धावांपर्यंत मजल मारली गेले. अजूनही काही धावांचं लक्ष दूर आहे. पुन्हा एकदा पारस गोलंदाजी साठी सज्ज झालाय. पाहूया अक्षय कुंभार आणि त्या दरम्यान सुंदर असा खणखणी दमदार शानदार GPL चौकार. धावसंख्या पोचते 70 धावा. त्या दरम्यान व्हाईट +1 अशा 2 धावा इथे पारस खर्च करतोय. या आधीच्या सामन्यामध्ये चांगलं असं प्रदर्शन केलं होतं ते पारसने परंतु इथे मात्र या सामन्यादरम्यान कुठेतरी खराब कामगिरी त्याच्याकडून पाहायला मिळाली. परंतु इथे क्षेत्ररक्षण घडतंय. करण गोताड याच्या माध्यमातून 4 धावा रोखल्या जात आहेत. पाहूया या षटकातला पुढचा चेंडू आणि त्या चेंडूवरती देखील हल्ला बॉल चढवतोय तो अक्षय कुमार. 4 धावा या ठिकाणी 2 धावांची गरज आहे आणि ते निनाद सुर्वे वर चेंज होते. 78 टू विन आहे. 76 झाले आहेत. 2 धावांची गरज. अजूनही 12 चेंडू शिल्लक असतील. या षटका दरम्यान 24 धावा इथे उभारल्या गेल्या आहेत. त्यानंतर येतोय मयूर आगरे.
GPL पर्व 5 मध्ये एक उत्कृष्ट गोलंदाज, हॅट्रिक संपादन करणारा गोलंदाज म्हणून ज्याला सन्मानित केलं गेलं तो मयूर आगरे. ते मात्र वाईटचा इशारा देतोय. आता मात्र एका धावेची गरज असेल ती शिरगाव या संघाला. त्रिजा LIC शिरगाव संघ विजयाच्या छायेमध्ये आपण पाहणार आहोत. आणि इथे मात्र नो चेंडू आणि हा सामना विजयी ठरतोय तो श्रीजा LIC शिरगाव संघ. हार्दिक अभिनंदन. यानंतर पाहूया पुढचा सामना. हॅलो हॅलो आता झालेल्या सामन्याचा सामनावीर ठरतोय त्रिजा LIC शिरगाव संघाचा अक्षय कुंभार. या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. अक्षय कुंभार. हॅलो या सामन्याचा सामनावीर दिला जातोय अक्षय कुंभार. या ठिकाणी या सामन्याचा सामनावीर या ठिकाणी